नमस्कार, मी वैशाली। सगळ्यात आधी सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा। खूपदा आपल्याला कमेंट्स अशा असतात की आपल्या रोजच्याच भाज्या त्या काही वेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो का, आणि घरात कारण कधी पाहुणे येणार असतात, मुलांनाही डब्यात त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर नक्कीच अशा अगदी आपल्या सगळ्यांच्या नेहमीच्या माहितीतली भेंडीच्या भाजीला आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। भाजीचं नाव आहे भेंडी मसाला किंवा आपण त्याला मसाला भेंडी काहीही म्हणू शकतो। अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत। चला तर मग सगळ्यात आधी इथे आपण अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे। ही भेंडी मी स्वच्छ धुवून नंतर पुसून घेतलेली आहे। सकाळी गडबड होणार असेल तर रात्रीच भेंडी स्वच्छ धुवून ठेवून दिली तरीही चालेल, सकाळपर्यंत ती एकदम छान कोरडी होते। आणि आता ही भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे। भेंडी चिरताना भेंडीच्या दोन्ही बाजूच्या कडा आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहेत। आणि नंतर या भेंडीचे मी असे इथे 2 भाग करून घेते। भेंडी शक्यतो एकाच आकारामध्ये आपल्याला कापायची आहे आणि ह्या 2 भागाचे आता आपण असे 4 भाग करून घेणार आहोत। आणि याच पद्धतीने ही सगळी भेंडी एकसारख्या आकारात आपल्याला कापून घ्यायची आहे, जशी मी आत्ता इथे कापलेली आहे। नंतर गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 कप तेल घेतलेलं आहे आणि अगदी बारीक गॅसवर हे तेल आपण तापत ठेवलेलं आहे। नंतर एका बाउलमध्ये आपण अर्धा कप ताजं दही घेतलेलं आहे आणि आता थंडीमुळे दही जरा आंबट नाही आहे, म्हणून मी ते आंबट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे। आणि आता हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातल्या गुठळ्या निघून जातील। हे फेटलेलं दही खूप घट्ट वाटतं आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून असं पाणी घालून घेतलेलं आहे। दही पातळ असेल तर पाणी घालायची गरज नाही आहे। आता या दह्यात घालायचे धने पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, घरी केलेला गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, हिंग, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आणि आता हे सगळं मिश्रण परत आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे। मी साखर घालते, ती मुद्दाम उशिरा दाखवली आहे, कारण तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही याच्यात साखरेचा वापर करा। पण मला नेहमीच वाटतं की त्या पदार्थामध्ये आंबट, गोड, तिखट अशा सगळ्या चवी आपण आणल्या तर बनवलेला पदार्थ चवीला जास्त छान लागतो। आता हे जे आपण सगळे मसाले एकत्र करून घेतलेले आहेत, हे 15 मिनटं तरी असेच बाजूला ठेवून द्यायचे आहेत। आणि तुमच्या लक्षात आलं असेल तर या मसाल्यांमध्ये आत्ता आपण मिठाचा वापर केलेला नाही आहे। आता इकडे आपलं तेलही छान तापलेलं आहे। आता मी गॅसची ज्योत मोठी केलेली आहे आणि आपण जी चिरून घेतलेली भेंडी आहे, ती भेंडी आता आपल्याला अशी तळून घ्यायची आहे। भेंडी एकदा अशी तेलात आपण घातल्यानंतर साधारणपणे 1.5 मिनिटामध्ये ती पूर्णपणे छान अशी व्यवस्थित तळली जाते। लक्षात ठेवा, भेंडी कुरकुरीत करून घ्यायची नाही आहे, तर ती फक्त थोडीशी शिजली जाणं महत्त्वाचं आहे। आणि याच पद्धतीने आपण बाकी पण सगळी भेंडी अशी तळून घेणार आहोत। नंतर लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे। आता गॅसवर कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यात तेल घालतोय। आपण भेंडी तळून घेतलेलं जे तेल आहे त्यातलंच 1 टेबलस्पून तेल आहे। लगेच त्याच्यात आपण घालतोय बारीक चिरलेला कांदा, मिक्सरमधनं वाटून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण। आणि आता हे छान एकदा आपल्याला परतवून घ्यायचं आहे। नंतर घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो। आणि आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे। ते इतके छान परतले जायला पाहिजेत की ते पूर्णपणे शिजले जाणं गरजेचं आहे। आता मी ह्याच्यामध्ये हळद घालते। हळद मी मसाल्यांमध्ये वापरलेली नाही आहे, कारण कधीकधी हळदीचा कच्चा असा वास आपल्या भाजीला येऊ नये, म्हणून आपण हळद आत्ता इथे परतवून घेतो आहोत। आता याच्यात साधारण 2 टेबलस्पून आपण पाणी घातलेलं आहे।
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे साधारण 2 मिनिटांसाठी. 2 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि आपला कांदा आणि टोमॅटो आता छान शिजलेला आहे. आता ह्याच्यात आपण तयार करून घेतलेला दह्यातला मसाला घातलेला आहे. मिश्रण एकदा छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत ह्याच्यावर झाकण ठेवून हे साधारणपणे 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसालेसुद्धा छान परतले जाणार आहेत. आणि आता आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलं आहे, याचा अर्थ आपले मसाले छान परतले गेलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आत्ता घातलं आहे कारण दही आणि मीठ असं एकत्र आपण जर का वापरलं तर कधी कधी आपली ग्रेव्ही ही फुटायची शक्यता असते. नंतर घातले बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेंगदाणे भाजून केलेलं दाण्याचं कूट. आता मिश्रण परत आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचे तळून घेतलेली भेंडी. भेंडी मुळातच आपण शिजवून घेतलेली आहे. फक्त हा मसाला या भेंडीला असा छान सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचा आहे. शक्य होईल तितका आपण भेंडीचा रंग हिरवाच ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून फक्त 2 मिनटं हे एकत्र शिजू द्यायचं आहे. आणि हे बघा, 2 मिनटानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घाला की आपली भेंडी मसाला तयार. आणि घरात सांगताना आपण एवढंच म्हणायचं, आज मी ढाबा स्टाईल भेंडी मसाल्याची भाजी केलेली आहे. आणि हो, ही भाजी करणार असाल तर नेहमीपेक्षा 4 पोळ्या जास्त करायला विसरू नका. आणि ही भाजी 5 जणांच्या कुटुंबासाठी पुरेशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.